हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती अनिल अनंतवार. प्रीती अनंतवार या कुकिंग चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण उसळीची रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे सुपी उसळ म्हणजेच रस्सा उसळ. चला तर पाहू त्याची कृती. त्यासाठी 1 ते 1.5 चमचा सैंधव मीठ घ्यायचं आहे. उपवासाचे मीठ घेतलेले आहे मी. मिठाचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार घ्यायचं. 1 मिरची लांब चिरून घेतलेली आहे, त्याचे 2 भाग करून कट करून घेतलेले आहेत. मिरच्या किती तिखट आहे त्यानुसार मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे आलूच्या सुद्धा फोडी करून घेतलेल्या आहे. 1 आलूच्या लांब छान फोडी करून घेतलेल्या आहेत. 2 ते 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याची पूड करून घेतलेली आहे. इथे 3 ते 4 चमचे दही किंवा आवश्यकतेनुसार दही घ्यायचं आहे. आणि इथे साबुदाणा 5 ते 6 तास किंवा रात्रभर भिजून घेतलेला आहे. आणि भिजवल्यानंतर हा साबुदाणा असा नरम असायला हवा. भिजवल्यानंतर 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि 1 वाटी साबुदाण्याला 3 वाटी पाणी घेतलेलं आहे. चला तर आपण सुपी उसळ बनवून घेऊया. एक कढई घेतलेली आहे, यामध्ये 1 चमचा शेंगदाण्याचं तेल टाकलेलं आहे, कारण उपवासाला शेंगदाण्याचं तेल चालते म्हणून. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आलूच्या ज्या फोडी आपण कट करून घेतलेल्या आहेत ते सर्व 1 आलूच्या फोडी यामध्ये टाकून घेतलेले. याला थोडंसं लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहे, म्हणजेच परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आलूच्या फोडींना तुम्हाला जसा हवा तसा आकार तुम्ही देऊ शकता, कट करून घेऊ शकता. आणि याला थोडंसं लालसर होईपर्यंत, गुलाबी रंग येईपर्यंत आपण याला तळून घेणार आहोत तेलामध्ये. पहिल्यापेक्षा आलूला गुलाबी रंग आलेला आहे, तळलेले आहेत. आणि यामध्ये आपण मिरचीचे तुकडे टाकून घ्यायचे आवश्यकतेनुसार, 1 किंवा 2 मिरच्यांचे. 2 ते 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याची पूड टाकून घेतलेली आहे. ही पूड तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे स्लो गॅसवरच. आणि यामध्ये 1 वाटी साबुदाण्याला 3 वाटी पाणी टाकलेलं आहे. आवश्यकतेनुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि ही उसळ आपली पातळ असल्यामुळे पाण्याचं प्रमाण 3 वाटी टाकलेलं आहे. यामध्ये सैंधव मीठ टाकलेलं आहे 1 चमचा. आणि या चमच्याच्या साहाय्याने 3 ते 4 चमचे दही घ्यायचं आहे. दह्याचंही प्रमाण तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला आंबट किती हवं त्यानुसार कमी जास्त करू शकता. हे पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे दही आणि याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. उपवास असला की आपण नेहमी उसळ बनवतो आणि नेहमीच उसळ खाऊन कंटाळा येतो. त्यामुळे अशा पद्धतीने जर उसळ बनवली तर नक्कीच तुम्हाला आवडेल. चांगली उकळी आलेली आहे. यामध्ये आपण साबुदाणा भिजवलेला टाकून घेऊया 1 वाटी. आणि पुन्हा याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. स्लो गॅसवर उकळी येऊ द्यायची आहे. हे सर्व मिश्रण चांगले मिक्स करून घ्यायचं आहे आणि 15 ते 20 मिनटं स्लो गॅसवर शिजू द्यायचं आहे. महत्त्वाची गोष्ट, स्लो गॅसवरच हे शिजवायचं आहे, जेणेकरून आपलं मिश्रण करपलं नाही पाहिजे. आणि थोड्या वेळाने याला हलवत राहायचं आहे. सुरुवातीला साबुदाण्याचा रंग पांढरा असतो आणि हे शिजल्यानंतर ट्रान्सपरंट दिसायला लागतो. तोपर्यंत या साबुदाण्याला स्लो गॅसवरच शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे 15 मिनटं साधारण आपण याला शिजवून घेऊया. आणि 15 मिनटानंतर तुम्ही पाहू शकता, पहिल्यापेक्षा हे सर्व मिश्रण थोडंसं घट्ट पण झालेलं आहे आणि पहिल्यापेक्षा आपला साबुदाण्याचा रंग थोडा ट्रान्सपरंट झालेला आहे. अजून 5 मिनटं याला शिजू देऊया. अशा पद्धतीने बनवलेली उसळ पण छानच लागते. आणि यामध्ये साबुदाण्याचा वापर खूप कमी असल्यामुळे आपल्याला त्रास पण होणार नाही. अजून 5 मिनटं झालेली आहे शिजून पूर्णपणे. 15 ते 20 मिनटं आपण या उसळीला शिजून घेतलेलं आहे. गॅस बंद करून घेतलेला आहे. आणि आता याला बाउलमध्ये किंवा प्लेटमध्ये काढून सर्व करून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपल्या साबुदाण्याचा रंग पण अगदी ट्रान्सपरंट झालेला आहे आणि छानपैकी शिजलेली आहे आपली सुपी उसळ. चला तर अशा पद्धतीची उसळ तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. आणि ज्यांना उसळ आवडत नाही किंवा साबुदाणा अगदी कमी खायचा असतो त्यांनी तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करावी. आणि याची चव पण छान लागते. आणि अगदी कमी साबुदाणा वापरून पोटभर असा खाण्याचा उपवासाचा पदार्थ तयार होतो. हा पदार्थ मी नेहमी उपवासासाठी बनवत असते आणि मला हा पदार्थ पण आवडतो. त्यामुळे मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केलेली आहे. आणि ज्यांना साबुदाणा आवडतो पण खायला चालत नाही त्यांना तर ही रेसिपी अगदी उत्तम आहे. महत्त्वाची गोष्ट, ही उसळ चांगल्या पद्धतीने शिजू द्यायचं आहे, तेव्हाच ही उसळ छान बनते. ही एक महत्त्वाची टिप आहे. चला तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल मला नक्की कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा. आणि तुमचे कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. थँक्यू.